नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी शापूच्या भाजीपासून भजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। एक पेंडी शापूची भाजी बघा, छोटीवाली पेंडी नीट करून धुवून चांगली मग कापून घेतलेले। तर जास्त बारीक नाही कापायचे बघा, असे मोठे मोठे कापायचे। त्याचे देठ पण घ्यायचे, देठ चांगले असतात खाल्लेले। एक वाटी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, एक वाटी बेसन पीठ आहे, एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आहे, अर्धा चमचाला बी कमी छोटा अर्धा चमचा ओवा आहे, 2 चिमूट हिंग आहे, हळद आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेलं आहे आणि आपल्याला पाणी लागणार आहे कालवायला। वाडकं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही शापूची भाजी बघा चांगली नितळून घ्यायची। ह्याची भजी ना एकदम चवदार अशी टेस्टी अशी लागतात। तर एक वाटी कोथिंबीर, तिची पण मी देठं घेतलेली आहे, एक वाटी बेसन पीठ, कमी जास्त लागलं तर त्याप्रमाणे टाकायचं, एक कांदा मोठा आकाराचा आहे कापून घेतलेला आहे, उभा जरी चिरला तरी चालतो, हे लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे बघा। थोडा लसूण घालायचा म्हणजे चवीला छान लागतं। ओवा आहे, हा ओवा जरा असा हाताने चोळायचा टाकायचा, हिंग घेतले 2 चिमूट हिंग पावडर, हळद घेतलेले, जिरे आहे बघा हे, तर जिरं पण असं थोडंसं जोरात चोळायचं आणि टाकून द्यायचं। कुटून जरी टाकलं तुम्ही तरी पण चालेल, आणि चवीपुरतं मीठ। आता ही मी चांगलं मिक्स करून घेते बघा, चांगलं मिक्स केलेलं आहे। आता ही आपण थोडंसं पाण्याचा शितोडा द्यायचा, नाही दिला तरी असं हाताने जरी कालवलं तर बघायचं पहिलं की भजी बनवायला येतात का। जर पीठ लागलं तर थोडंसं टाकायचं, तर आपल्याला थोडंसं पीठ लागणार आहे आणि मी कालवून घेते। बेसन पीठ थोडंसं टाकलेलं आहे, आता ह्यात पाणी नाही घातलेलं बघा, कारण हे आपण बघायचं असं कालवून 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 आणि नंतर पाण्याचा शितोडा मारायचा थोडासा, मग बघा एकदम मस्त असे होतात ते। तर आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया बघा, एवढंसंच पाणी टाकायचं। तर हे मी चांगलं कालवून घेते बघा, असं कालवून घ्यायचं, जास्त पातळ वगैरे करायचं नाही। भजी ते आतून चांगले होतात आणि ते चवदार असे लागतात ना, तुम्ही हे खाऊन बघा। आता आपण तेल गरम करायला ठेवूया, तेल गरम करायला ठेवले, तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण भजी टाकून घेऊया। तर भजी बघा छोटी जरी बनवली तरी चालतात, पण ही ना इतकी चवीला छान अशी लागतात ना, चवदार अशी। आता उपास असतात ना, तर सोडायला भजी करा। तर तेल आपलं कडक गरम झालेलं आहे, तर अशी भजी टाकून घ्यायची बघा। तुम्हाला कुणाला जर ह्याची शापूच्या भाजीची वडी पाहिजे असेल ना, तरी मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, मी तुम्हाला वडीसुद्धा दाखवीन। शापूच्या भाजीची छान अशी होते बघा, चवदार अशी होते। आणि मी सगळ्या भाज्यांची अशी मेथी बिथी सगळ्यांची अशा पद्धतीची एक वडी पण टाकलेली आहे, तुम्ही ती पण बघा। आपल्या जुन्या रेसिपी भरपूर आहेत, आणि एकदा ही भजीची रेसिपी बघितल्यावर एकदा मला कमेंट करा आणि माझ्या रेसिपी लाईक करत जावा। आणि आपला अजून एक चॅनल आहे लतिका निंबाळकर म्हणून, त्याच्यावरसुद्धा मी वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या गावच्या पद्धतीच्या मी व्हिडिओ टाकत असते, तुम्ही त्या पण बघा। तर आता आपण हे एवढं चांगलं भाजून घेऊया। तर बघा अशी किती मस्त अशी भाजून घेतलेली आहेत, तर दोन्ही साईडून बघा असे चांगले क्रिस्पी असे आणि एकदम कडक आणि ते चवदार असे होतात का नाही। तर आपण दोन्ही साईडनं चांगली भाजून घेऊया बघा, किती छान असे भाजलेले आहेत ते दोन्ही साईडून, एकदम क्रिस्पी। आणि एकदा तेल चांगलं कडक गरम झालं का नाही, तर मीडियम करायचं म्हणजे चांगले भाजून येतात। आता काढून घेते, आणि हे ना खायला एक ते चवदार असे आणि गरमी देतात बरं का, पावसाळ्याच्या दिवसात एक नंबर खायला। तर आणि याला तेल पण जास्त राहत नाही, काय नाही हे बघा। आणि तुम्ही एकदा जर खाल्ले नाही भजी, तर तुम्ही हमेशा करून खाल। तर अशा पद्धतीने मी बाकीच्या बनवून घेते भजी बघा। आपली झालेली आहे तळून सगळे, ते पण काढून घेते बघा, ते छान अशी झालेली आहे ती, आणि ह्याला तेल बिलकुल जास्त राहत नाही आणि चवीला एकदम एक नंबर लागतात। तर अशा पद्धतीने शापूच्या भाजीची भजी बनवायची। जर आवडली तर एक लाईक करा, सबस्क्राइब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।